काय करूयात आता? आता आपण परत दुसऱ्या पॅन मध्ये गरम करून आता आपण कंडेन्स मिल्क, ह्याच्यात व्हाईट चॉकलेट पण घालतोय आपण. ओके. आणि थोडंसं 1 चमचा बटर, जरा त्याला मऊ पण आहे. हो. आणि आता आपण हे चॉकलेट मेल्ट होईपर्यंत आपण त्याला फक्त ढवळून घेणार आहोत. वा, काय दिसतंय होते. बरं आता मला सांगा, करता करता प्राजक्ता ताई, तुमच्या हॉबीज काय काय आहेत? मला वाचन खूप आवडतं. बर. कादंबरी आणि कथा जास्त. हे रंग यायला छान आल्यामुळे आपण गॅस बंद केला. हो. पुढे आता त्याच्यात आपण पाव चमचा खस सिरप. बघा बस. आता पुढे पाव चमचा जस्ट 2-3 म्हणजे ड्रॉप्स पान इसेन्स. वा, खस सिरप घातल्यामुळे त्याला एक छान रंग आलेला आहे. आणि कंडेन्स मिल्क व्यवस्थित पॅन मध्ये गरम झाल्यामुळे ते असं छान खरपूस झालेलं आहे. आणि त्याच्यातच आपण थोडा पान मसाला घालतोय. बर. आता हे आपलं मिश्रण झालेलं आहे. ओके. हे आपण आता गार करून घेऊया. ओके, चला मंडळी, पान मलाई सँडविच साठी लागणार हे जे मिश्रण आहे ते गार करून घेऊयात, मग वळूयात पुढच्या कृतीकडे. मंडळी, पान मलाई सँडविच साठी लागणार हे हिरवं मिश्रण सुद्धा गार झालेलं आहे. हो. आता हे आपण त्याचे 2 तुकडे करून घ्यायचे. हे जरा तुम्हाला हलक्या हाताने करायला लागतील, कारण ऑलरेडी तो दुधाचा पदार्थ असल्यामुळे ठिसूळ असायची शक्यता आहे. हे जास्त आता गार झालं तर कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे या प्रमाणातच ते राहिलं पाहिजे. बरं. ह्याच्यामध्ये भरायचं. हो. ओके ओके. म्हणजे ह्याचा एक वेगळा लेअर ह्याच्यामध्ये तयार झाला पाहिजे, असं सगळं ह्याला करायचं. हो. ओके, ठेवा मग इथे पण. वा, फॅन्टास्टिक असं आपण ते दाबून घेतलेलं आहे. आता पुढे आता आपण त्याच्यावर चांदीचा वर्ख लावणार आहोत. घ्या, मी पण एक लावणार. त्याच्यावर आपण आता छोटी फुटी आणि बदाम पिस्त्याचे काप टाकूया. ड्रायफ्रुट्स आपण घातले, टूटी फ्रुटी घातली. हो. तयार आहे पदार्थ? हो, तयार आहे. याला काही सेट वगैरे करायला ठेवायचं फ्रीज मध्ये? नाही, थंड करून खाल्ला तरी चालतो, असाच खाल्ला तरी चालतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, छेना वापरून आपण हा केलेला असल्यामुळे 24 तासाच्या वर हा टिकणार नाही, त्याच्यात तुम्हाला खायला लागेल. बरोबर. पान मलाई सँडविच तयार करून घेतलेला आहे. पटकन लिहून घ्या साहित्य आणि कृती. पान मलाई सँडविच करण्यासाठी लागणारे साहित्य: व्हाईट चॉकलेट, साखर, कंडेन्स मिल्क, छेना, बटर, पान मसाला, टूटी फ्रुटी, पान इसेन्स, ड्रायफ्रुट्स, खस सिरप, चांदीचा वर्ख आणि साखरेचा पाक. कृती: प्रथम एका प्लेट मध्ये छेना घेऊन त्यामध्ये साखर घालून मिश्रण एकजीव करून त्याचे छोटे गोळे करून साखरेच्या पाकामध्ये घालून उकळून घ्यावेत. एका फ्राईंग पॅन मध्ये कंडेन्स मिल्क घालून त्यामध्ये व्हाईट चॉकलेट घालावं. नंतर त्यामध्ये 1 चमचा बटर घालून मिश्रण एकत्र करून घ्यावं. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा खस सिरप, 2 ते 3 थेंब पान इसेन्स आणि पान मसाला घालून मिश्रण एकत्र करून घ्यावं. वाफवलेले गोळे मधोमध कापून त्यामध्ये पानाचे एकत्रित मिश्रण घालून त्यावर चांदीचा वर्ख, टूटी फ्रुटी आणि बदाम पिस्त्याचे काप घालून पान मलाई सँडविच तयार करून घ्यावं आणि सर्व्ह करावं.